देगा भगवान। 2.5 वर्ष संजय राऊत नावाचा एका व्यक्तीचं राजकारण हे खलनायकी स्वरूपाचं आपण बघितलं। कधी महाराष्ट्राच्या प्रश्नासंदर्भात शेतकरी, शेतमजूर, गरीब, रंजगे गांजगे याच्या प्रश्नाच्या ऐवजी कधी आमदारांचा अवमान करत 40 डुक्कर म्हणायचं, रेड्यांना कापण्याची भाषा करायची, एका महिलेबद्दल हरामखोर अशा शब्दाचा वापर करायचा, राज्यपालांच्या संदर्भात निर्लज्ज या शब्दाचा उपयोग करायचा। आणि आपण परवा 70 सेकंदाची क्लिप बघितली असेल, हा जागतिक विक्रम त्यांच्या नावाने नोंदला गेला की 70 सेकंदामध्ये 70 शिव्या। छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, क्रांती सूर्य क्रांती ज्योतीचा महाराष्ट्र आहे, क्रांती सूर्य महात्मा राव ज्योतिराव फुगे, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुगे यांनी महिलांच्या सन्मानाची शिकवणूक दिली। छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांचा अपमान करणाऱ्यांना टकमक कडेवरून कडेघोट करण्याची आज्ञा दिली। आणि इथं 70 सेकंदात शिवे दिला जायचा, जे विश्वगौरव नरेंद्र मोदी ज्यांना 23 कोटी जनतेनी जनादेश दिला, देशाच्या प्रधानमंत्री प्रधानसेवक म्हणून या देशाची सेवा करण्याचा अधिकार दिला, अतिशय निम्न शब्दात नीच शब्दात बोलायचं। महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत होत्या, पण केंद्र सरकारविरुद्ध षडयंत्र करण्यासाठी मुद्दाम जाऊन टिकेत यांना गळाभेट घ्यायची, आलिंगन द्यायचं। 2.5 वर्षात कधी शेतकरी, शेतमजूर, गरीबाचे, अन्न, अपंग, निराधार, असहाय्यांचे कधी प्रश्न मांडले नाहीत, फक्त निम्न शब्दाचा उपयोग करायचा। आणि आज किती अहंकार आहे, 25 वर्ष आम्ही सत्तेत राहू या अहंकारांनी त्यांना ग्रास गवसा। आणि या अहंकारातून ते चुकावर चुका करत गेले, ते विसरून गेले की मी चिरंजीव आहे, मी अमर आहे, आमची सत्ता अमर आहे, हा भाव त्यांच्यामध्ये निर्माण झाला। आणि हाच भाव त्यांच्या हातून चुकांवर चुका करत राहिला, पत्राचारमध्ये ते अटकले। कधी मुंबईच्या मराठी माणसांवर त्यांचं प्रेम नव्हतं, 2.5 वर्षात हा मराठी माणूस का बदलापूरपर्यंत पोचतोय, वसई वरार निवासासाठी का राहतोय, कधी मुंबईची योजना केली? मुंबईच्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गरिबांच्या कल्याणाचा कधी विषय केला? अरे आम्ही तुम्ही तर कारमध्ये फिरतो, त्या लोकलमध्ये याच्या नाकात का श्वास त्याच्या नाकात जातो? त्या लोकलच्या संदर्भात मेट्रो वेगाने व्हावी, सन्माननीय देवेंद्र फडणवीसनी 235 किलोमीटरच्या मेट्रोला मान्यता दिली, 1,41,000 कोटी। हे मुंबईच्या सामान्य व्यक्तीच्या आयुष्यामध्ये लोकलच्या प्रवासाचा त्रास कमी व्हावा म्हणून त्यांनी खर्च केले, त्यांनी 1,41,000 कोटीची योजना केली, तुम्ही कधी त्याच्यावर बोलले नाही। पंतप्रधान मोदयांचा अवमान करायचा, महाराष्ट्राच्या विरोधी पक्षाचा अवमान करायचा, आणि एका षडयंत्रात हे सहभागी झाले, एका चव्हाण नावाच्या सरकारी अधिवक्त्यांनी, सरकारी वकिलांनी भाजपच्या नेत्यांविरुद्ध एक षडयंत्र केलं, त्यामध्ये अनेक नेते सहभागी आहे, पुढे CBI चौकशीत हेही उघड होईल। आम्ही तर मागणी केली आहे की CBI चौकशी याची झाली पाहिजे, कारण CBI चौकशीच्या संदर्भात राज्य सरकारने बंधनं घातली होती, पण आता राज्य सरकार हे जनतेचं आहे, सामान्याचं आहे। कधी कधी वाटतं की ही अटक ही छत्रपती शिवाजी महाराज जसं म्हणायचे, ही तर स्त्रीची इच्छा, ही अटक मला वाटतं की ईश्वराची इच्छा होती, याचं कारण साधं होतं। 70 सेकंदात 70 शिव्या देण्याचा महाविक्रम यांनी केला।